नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. हर हर महादेवच्या जयघोषाने सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या दणाणून सोडणारा आणि केवळ 300 मावळ्यांच्या बळावर हजारो शत्रूंना रोखून धरणारा इतिहास आज आपण अनुभवणार आहोत. होय, आज आपण बोलणार आहोत स्वामीनिष्ठेचं दुसरं नाव म्हणजेच वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्याबद्दल. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि पराक्रमी मावळ्यांच्या इतिहासाचे जर चाहते असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, कारण या चॅनेलवर तुम्हाला असाच अंगावर शहारे आणणारा इतिहास पाहायला मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता थेट जाऊया 1660च्या त्या थरारक रात्रीमध्ये. मित्रांनो, तारीख होती 13 जुलै 1660. आषाढ महिन्याची ती काळोखी रात्र. मुसळधार पाऊस कोसळत होता, विजा कडकडत होत्या आणि वादळी वारा वाहत होता. सिद्दी जोहरने पन्हाळगडाला तब्बल 4 महिने वेढा घातला होता. पण या चक्रव्यूहातून सुटून विशाळगडाकडे कूच करण्याचा धाडसी बेत छत्रपती शिवाजी महाराजांनी आखला. महाराज पन्हाळगडावरून निसटले खरे, पण शत्रूच्या हेरांना याची भनंग लागली. सिद्दी मसूद आपल्या हजारो सैनिकांसह महाराजांचा पाठलाग करू लागला. महाराज विशाळगडाच्या जवळ पोहोचणार तितक्या शत्रू अगदी पाठीवर आला. आता करायचं काय? विशाळगडालाही शत्रूचा वेढा होता आणि पाठीमागून शत्रू चालून येत होता. अशा आणीबाणीच्या प्रसंगी समोर आली ती घोडखिंड आणि स्वराज्याची ढाल बनून उभे राहिले वीर बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभूंनी महाराजांना हात जोडून विनंती केली, राजे तुम्ही पुढे व्हा, विशाळगडाकडे कूच करा. शत्रू फार मोठा आहे, जर तुम्ही येथेच थांबलात तर स्वराज्याचं स्वप्न धोक्यात येईल. राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोचून तोफांचे 5 आवाज करत नाही तोपर्यंत हा बाजी या खिंडीतून एकाही शत्रूला पुढे जाऊ देणार नाही. महाराजांनी जड अंत करणारे बाजीप्रभूंना मिठी मारली आणि ते काही मावळ्यांसह विशाळगडाकडे निघाले. खिंडीत उरले फक्त बाजीप्रभू आणि त्यांचे 300 बांधल मावळे. समोरून येणारे शत्रूचे सैन्य होते 5000पेक्षा जास्त. पण मराठ्यांच्या काळजात भीती नव्हती, तर फक्त आपल्या राजाला सुरक्षित पोहोचवण्याचा ध्यास होता. आणि मग सुरू झालं इतिहास पाहत राहिलेला तो थरार. खिंडीच्या तोंडावर बाजीप्रभू दोन्ही हातांनी तलवार घेऊन उभे राहिले. शत्रूचे सैनिक खिंडीत घुसण्याचा प्रयत्न करत होते, पण बाजींच्या तलवारी विजेसारख्या चमकत होत्या. खपाखप शत्रूची मुंडकी छाटली जात होती. एका बाजूला 300 मावळे आणि दुसऱ्या बाजूला हजाराची फौज. तासनतास युद्ध चालले होते. दुपार झाली. बाजीप्रभूंच्या शरीरावर शेकडो जखमा झाल्या होत्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. शत्रूचे वार झेलून झेलून बाजींचे शरीर छन्न विच्छिन्न झाले होते. पण त्यांचे डोळे फक्त एकाच गोष्टीकडे होते, विशाळगड. त्यांचा श्वास फक्त तोफेच्या आवाजासाठी थांबला होता. मृत्यूदारात उभा होता, पण बाजीप्रभू यमालाही सांगत होते, थांब, माझ्या राजाच्या तोफेचा आवाज येईपर्यंत मला मारण्याचा अधिकार नाही. आणि अखेर ती वेळ आली. विशाळगडावरून पहिला तोफेचा आवाज आला, दुष्य. बाजींच्या चेहऱ्यावर हसू आले. दुसरा आवाज आला, दुष्य. बाजींचे हात थोडे शिथिल झाले. तिसरा, चौथा आणि 5वा तोफेचा आवाज घुमला. महाराज सुरक्षित गडावर पोचले होते. बाजीप्रभूंनी आकाशाकडे पाहिले. त्यांचे दोन्ही हात जोडले गेले आणि ते उद्गारले, राजे, माझा राजा सुरक्षित पोचला. माझी चाकरी सार्थकी लागली महाराज. आणि एवढं बोलून हा महानायक जमिनीवर कोसळला. बाजीप्रभूंनी स्वराज्यासाठी आपले प्राण पणाला लावले होते. त्यांच्या आणि 300 मावळ्यांच्या रक्ताने ती घोडखिंड पावन झाली. म्हणूनच आज आपण तिला पावनखिंड म्हणून ओळखतो. मित्रांनो, अशा या स्वामीनिष्ठ आणि महापराक्रमी वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. जर हा इतिहास ऐकून तुमच्या अंगावर शहारे आले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला हा इतिहास कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक आणि ऐतिहासिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.